वतीन 14वो गोवा मराठी चित्रपट महोत्सव जावपाचो आसा आणि ताजी माहिती दिवपा खातीर आमी ही पत्रकार परिशद आयोजीत केल्या। म्हजे बरोबर आसात विन्सनचे मुख्य संजय शेटये, तशेंच विनोद उर्फ श्रीपाद शेटये आणि आमचे विन्सनचे एक अधिकारी आणि चित्रपट महोत्सवाकडे सदांच निगडीत असलेले सचिन चाटे आणि हांव उदय मांपरे। अंदू 9 आणि 10 ऑगस्टाक गोवा मराठी चित्रपट महोत्सव पणजेन जातलो आणि या चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन आयनॉक्सान जातले। गोयचे मानाधिक मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांचे हस्ते उद्घाटन जातले आणि ह्या उद्घाटन समारंभाक आणि एक मुख्य हस्ती येवपाची आसा, ताजे विशीं मागीर संजय शेटये सांगतले। वेगवेगळे 15 सिनेमा ह्या महोत्सवात दाखयतले, जातूंत सामके नवे अजून प्रदर्शित न जाल्ले अशेय चित्रपट आसात आणि काही चित्रपट प्रदर्शित जाल्यात पण जांकां रसिकांचो खूप प्रतिसाद मेळ्ळा आणि खूप जाणटे चित्रपट गोंयांत पळोवंक सोदतात अशेय काही चित्रपट आसात। ताजे विशीं माहिती सचिन चाटे दितले। हांव हो मायक संजय शेट्टी हांचे कडेन दिता की उद्घाटन समारंभाक जे मुख्य सोयरे येवपाचे आसा तांचे विशीं तांणी माहिती दिवची। एज अ चीफ गेस्ट म्हणून आम्ही अक्षय कुमाराक आपयल्ले आसा आणि जवळ 90% त्यांच्यानी हय म्हटला। अक्षय कुमार ह्या हेतून आपयला की अक्षय कुमार एक मराठी पिक्चर करता, सो ऑक्टोबरान तो लॉन्च करतलो एक मराठी। सो ताका आमी हे केल्लो रिक्वेस्ट की चीफ गेस्ट म्हणून येवचो। तेणी आयज तर हय म्हटला आणि जास्त करून येतलोच तो। प्लस उदयान सांगल्याप्रमाणे आम्ही जवळजवळ 15 ते 16 अजून वाढू शकता पिक्चर नवे 60-70% सगळे नवे आसा। प्लस एक वर्ल्ड प्रीमियर करतलो आम्ही 9 तारखेक म्हणजे एकदम नव्या पिक्चराचो आणि 8 तारखेक 9-10 फेस्टिवल आसतले आणि 8 तारखेक आम्ही एक वर्कशॉप करतले फॉर फिल्म मेकर, शॉर्ट फिल्म मेकर, रील जे करतात त्यांच्या खातीर एक AI चे वर्कशॉप करतले। त्या वर्कशॉपा बद्दल सचिन चाटे चड माहिती दितलो। प्रेसाकूय आसा फ्री फॉर ऑल, म्हणजे तुमकां म्हणजे AI रिलेटेड डबिंग साऊंड टीचर आसतलो, सो व्हेरी एक बरो रिसोर्स येतलो करपाक 8 तारखेक। चड करून हांगाच ESGनूच करता हय, फ्री फॉर ओपन हय, नोंदणी सुरू करता आमी। आमचे बुर्रा म्हणून आमचे ऍप आसा, इवन रजिस्ट्रेशन फॉर फिल्म फेस्टिवल आम्ही बुर्रा हे ऍपा थ्रू करतले। 30 तारखेपासून सुरू जातले। सो आम्ही आता सध्या तुमकां एक 12 पिक्चराची नावां दिल्या, पण तेतून आणि वाडटले भितूर, कित्याक कन्फर्मेशन आमकां येत आसा। म्हणजे जवळजवळ आमकां 25 चित्रपट आयिल्ले आमची दाखया नवे सगळे। सो आम्ही जस्ट शॉर्टलिस्ट करून ते फायनल करता। एक नेक्स्ट 2-3 दिवसान आम्ही फायनल लिस्ट जातले आमची। कितली तारखेक एक 15 तरी दाखयतले, 15 मिनिमम 15। त्याच्या खातीर आयनॉक्स 2 बुक केला आणि मेकॅनिक्स आयनॉक्सातली एकूच चड करून 2 करतले, कित्याक चड पिक्चरां आसा ना। आयनॉक्स 2 आणि मेकॅनिक्साची 2 इनॉग्रेशन आयनॉक्स 2 आयनॉक्स 1 सॉरी सकाळी 10 म्हणजे या फावटी पहिल्या फावटीच आम्ही सकाळी करता 9 तारखेक 10 आणि कंटिन्यू स्पेशल हाँ। सो लोकशाही हे टीव्ही चॅनल आहा न्हय, सो दे आर वन ऑफ द पार्टनर आमचे स्पॉन्सर। ते लोकशाही अवॉर्ड ते नेक्स्ट डे करतले, म्हणजे त्यांच्या हेतून आमचे अवॉर्ड ना पिक्चराचे, लोकशाही अवॉर्ड करतले आणि लाईफ टाइम अचिव्हमेंट अवॉर्ड आम्ही डॉक्टर मोहन आगाशेक दिल्लो आसा। जवळजवळ 15 सिनेमे कन्फर्म तुमच्या जी प्रिंटआउट दिलं तुम्हाला त्यानंतर पुष्कळ वेगवेगळे सिनेमे आहेत, म्हणजे काही जे पॉप्युलर आहे ते पण आहे। गुलकंद वगैरे खूप हिट झाला होता मराठीमध्ये। असे पुष्कळसे पण सिनेमे जे अजून रिलीज व्हायचे आहेत,
तर मराठीमध्ये तुम्ही बघाल की वेगवेगळे सिनेमे आले. जरा आर्ट फिल्म ऑल्सो, जरा पॉप्युलर फिल्म ऑल्सो, जरा सोशल फिल्म ऑल्सो. तसे आम्ही सगळे घेतलेले आहे. काही नावं सांगतो तुम्हाला. त्याच्यात स्थळ जयंत सुमलकरचा स्थळ त्याला टोरंटो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये नेटपॅक अवॉर्ड मिळाला होता. दिस इज द फर्स्ट फिल्म, मराठी फिल्म विच वॉन एन अवॉर्ड देट. सो दॅट इज गोइंग टू बी स्क्रीन. इट्स अ नाईस फिल्म अबाउट अरेंज मॅरेजेस. मग छत्रपाल लेनावेचा घात म्हणून होता, त्याला बर्लिनला अवॉर्ड मिळाला, तो पण आहे. मग घरात गणपती जो इफीला बेस्ट डेब्यू डायरेक्टरचा अवॉर्ड मिळाला होता, तो पण आहे. 2 अशी फिल्म आहेत जे रिअल लाईफ स्टोरीजवर इन्स्पायर्ड आहे आणि ते खूप छान आहे दोन्ही. एक आता थांबायचं नाही आणि दुसरा आदिनाथ कोठारेंचा पाणी. हे 2 पण आहे. बाकी असे पुष्कळचे फिल्म आहे जे गोव्यामध्ये रिलीज झाले नाही. हे बहुतेकशी याच्यातले गोव्यामध्ये आलेले नाहीये. स्थळ फक्त मला आठवते साऊथ गोवामध्ये आला होता, नॉर्थला आलाच नाही. घात रिलीज झालेलाच नाही गोव्यामध्ये. घरात गणपती गोव्यामध्ये आलेलाच नाहीये. 1, 2, 3, 4 तो पण गोव्यामध्ये रिलीज झालेला नाहीये. कुर्ला ते वेंगुर्ला अजून रिलीज व्हायचा आहे. धर्मस्य जिथं किशोर कदम आणि छाया कदम आहे, 2 मोठे स्टार्स आहेत मराठीचे, तो अजून रिलीज व्हायचा आहे. स्नोफ्लावर जिच्यात छाया कदम आहे, गजेंद्र हेरी यांनी डायरेक्ट केलेली फिल्म आहे ती, जी सायबेरियाला वगैरे जाऊन त्यांनी शूट केली होती, तो पण आहे. सिनेमान जिच्यात किशोर कदमचा लीड रोल आहे, ती पण फिल्म आम्ही दाखवणार आहे. तर हे काही 14-15 फिल्म म्हणजे ऑलरेडी झालेले आहे. पुष्कळशी वर्ल्ड प्रीमियर्स पण आमचा करायचा प्रयत्न आहे, 3-4, पण त्याच्याबद्दल अजून डिस्कशन चालू आहे, कारण अजून 1 महिना आहे फेस्टिवलसाठी आणि त्यांचं प्रीमियर केव्हा होणार आहे, म्हणजे रिलीज केव्हा होणार आहे, त्याप्रमाणे मग आम्ही एक 3 किंवा 4 वर्ल्ड प्रीमियर्स पण करू. जसं आम्ही 22 मध्ये एक, म्हणजे त्याच्या आधी पण दरवेळेस GMFF ला आम्ही 3 किंवा 4 ऍटलिस्ट वर्ल्ड प्रीमियर्स करतो, म्हणजे ही फिल्म अजून कुठेच रिलीज झाली नाही, तसे फिल्म दाखवतो. तर ते पण आहे. आणि आर्टिस्ट मध्ये दर वर्षाप्रमाणे सगळे टॉप आर्टिस्ट ऑफ मराठी फिल्म इंडस्ट्री असते. इनफॅक्ट तेच आमकां फोन करता केन्ना तुमचे चित्रपट तुमकां खबरच असेल केन्ना, अशें म्हणजे तांकां उत्कंठ आसता येवपाचें. सो जवळ जवळ कन्फर्म केलें आमी नांवां दिल्या. प्रसाद ओक, सोनाली कुलकर्णी, छाया कदम, किशोर कदम, दिलीप शिंदे, रोहिणी हट्टंगडी, जितेंद्र, आदिनाथ कोठारे, सुबोध भावे, सईद आमणकर, रवी जाधव आसा, भूषण प्रधान, मृणाल कुलकर्णी, हे सगळे त्यांच्यानी कन्फर्म केल्या ते येतलेच म्हणून. सचिन सर, हे 2 जे फिल्म म्हणजे घरात गणपती आणि आता थांबायचं नाही, ते OTT रिलीज झाले आणि ते स्क्रीनवर, मोठ्या स्क्रीनवर रिलीज झाले नाही. काही फिल्म झालेल्या आहे OTTवर. पण इथे आणि एक चान्स आहे की तुम्हाला डायरेक्टर आणि कास्ट क्रू बरोबर इंटरॅक्ट करायची पण संधी मिळते. आमचा उद्देश असा की नुसतं फिल्म दाखवायची नाही, तर काही फिल्म तुम्ही बरोबर म्हणता OTTवर आलेले आहे, पण सगळ्यांकडे एक तर OTTचा ऍक्सेस नसतो, बिकॉज दे आर मोस्टली ऑन Amazon Prime. नॉट एव्हरीबडी हॅज ऍक्सेस टू Amazon Prime. तसं आणि प्लस यू विल गेट अ चान्स टू इंटरॅक्ट विथ द कास्ट अँड क्रू अँड विथ द डायरेक्टर ऑल्सो. यांचे पण म्हणजे कास्ट अँड क्रू अँड डायरेक्टर येणार आहे. तर इट्स नॉट ओनली अबाउट शोईंग फिल्म, इट्स ऑल्सो अबाउट गिव्हिंग एन ऑपॉर्च्युनिटी टू द ऑडियन्स. आणि जसं तुम्ही बघितलं जाईल इतके वर्ष, म्हणजे देर इज practically nobody from the Marathi film industry who has not graced GMFF in the last 13-14 editions. म्हणजे राईट फ्रॉम अमोल पालेकर, मोठे कोणी म्हणा, सगळे आलेले आहेत. तर दिस विल गिव्ह अनदर ऑपॉर्च्युनिटी फॉर पीपल टू इंटरॅक्ट विथ दी ऑडियन्स. आणि किती डिफरंट किती आहे कारण मध्ये गॅप झालो, तिथून नव्यान किती नव्हे तर तो वर्कशॉप असा वर्कशॉप. visual.ai म्हणून एक वेबसाईट आहे, म्हणजे इट्स अ प्रोडक्शन कंपनी होती. So they are doing a lot of work. They work with Kesari 2. They are doing War 2 also. So ते एक वर्कशॉप करतील AI वर. आता AI चा युजेज खूप आहे कंटेंट क्रिएटर्सला, पण त्यांना म्हणजे ऑटोमॅटिक डबिंग करून देईल ते. इट्स ह्यूज, म्हणजे द गॅम्बेट ऑफ इट इज खूप मोठं आहे ते. तर AI तुम्हाला कसं यूज करता येईल, राईट फ्रॉम कंटेंट क्रिएटर्स, रील मेकर्स टू फिल्म पीपल. म्हणजे असं म्हटलं की visual.ai इज वर्किंग विथ बॉलिवूड ऑल्सो, केसरीमध्ये किंवा वॉर 2 मध्ये वगैरे त्यांनी काय केलंय, कसं केलंय, आणि हाऊ अ कॉमन पर्सन हू इज मेकिंग रील्स ऑर क्रिएटिंग कॉन्टेंट ऑर अ फिल्म मेकर ऑल्सो कॅन यूज दॅट. सो दॅट्स वॉट द वर्कशॉप इज गोइंग टू बी अबाउट. याच्यापूर्वी अनेक जण असे प्रायोजक तुमचे होते, पण यावेळी कोण प्रायोजक वगैरे काय? प्रायोजक लोकशाही असं त्याच्यात मागीर सोसायटी टी आणि सिट्रॉन कार त्यांच्या बरोबर चालू असं जातले. म्हणजे आम्ही एक 8 दीस झाले सुरू केला. सो खूप जणांनी आमकां म्हणजे फायनल करपाचें आसा. जशें काय फिल्म सुद्दां नवे सारखे ब्रँड न्यू म्हणटा ते राव साहेब, मागीर दृश्य हे सगळे रिलीज जावपूच ना. ते सप्टेंबरान जावपाचे, पण ते आमच्या फेस्टिवलाक प्रिमियर करपाक सोदता.
तर एक असं की हे फेस्टिवल खरेंच खूप एक बऱ्या फेस्टिवलान पळयताले गॅप उरले वॉट वॉज द रिझन कारण गोंयांत अशे तरेचे फेस्टिवल्स घडोवन हाडप मुश्कील जातात ना तशें ना गॅप उरले म्हणजे आमकां हे वेन्यू मेळपाक मातसो प्रॉब्लेम जालो सो आमचोच प्रिपेर आसलो प्लस आयनॉक्स वॉज नॉट अवेलेबल जेन्ना आमकां जाय आसलो तेन्ना तेंची फूल आशी कला अकादमी तर अंडर रिपेर सो वेन्यू खातीर आमकां प्रॉब्लेम जालो तर लास्ट इयर पासून आमची तयारी म्हणजे एव्हरी इयर तयारी आसता पण वेन्यू अवेलेबल नासता आयनॉक्स जेन्ना ते टॉप हिंदी फिल्म रिलीज जाता न्हय तेन्ना ते डोंट गिव्ह इट ओन्ली एकच शो खातीर दिता पण ते एक थिएटर घेवन आमचें चलना तर त्याच्या खातीर ते फुडें फुडें वचीत रावले तुज्या फावटी कला अकादमी काय आशिल्लें ना कला अकादमी रिपेराक हें आसा न्ही मेंटेनन्स आणि एक आमची परंपरा आसा इतले वर्सां की आमी गोवा मराठी चित्रपट महोत्सव जरी असलो तरी गोंयकार किंवा गोंयाक रिलेटेड अशें कितें तरी आमी चड करून ह्या सिनेमा महोत्सवान दाखयतात तर अंदू वर्सा पोरू इफ्फीन जो एक कोंकणी लघुपट दाखयल्लो किशोर अर्जुनांचो एक कप च्या तोय ह्या महोत्सवान दाखयतले आणि त्या शिवाय शर्व शेटये हाणी हो एक यंग गोंयचो निर्माता ताणे तयार केल्ले एक हिंदी ल्हानशे लघुपट आसा तो कर्ज म्हणून तोय दाखयतले भविष्यात विन्सन वर्डचा एखादा मोठा मराठी चित्रपट या महोत्सवात बघता येईल चालू आहे नेक्स्ट इयर वर्ल्ड प्रीमियर विन्सनचाच असेल कोण असणार ते आहेत ऑडिशन चालू करणार आम्ही तुम्ही पण हे करू कितली वर्ल्ड प्रीमियर हा म्हणजे असं आमच्याकडे आता 4 आयिल्ले आसा तितूंतले आमी 2 सिलेक्ट करतले दोनच सिलेक्ट टू वर्ल्ड टू वर्ल्ड प्रीमियर आणि त्यातले पुष्कळसे गोव्यात अजून दाखवलेच नाहीये जसं घात 1, 2, 3, 4 हे गोव्यामध्ये कुठे दाखवले नाही स्क्रीन झालीच नाहीये घात आहे 1, 2, 3, 4 आहे एप्रिल मे 99 रोहन मापुसकर राजेश मापुसकर मी प्रोड्यूस केलेली फिल्म आहे ती दाखवलीच नाही स्नोफ्लॉवर अजून दाखवला नाही गोव्यामध्ये सिनेमान अजून गोव्यामध्ये दाखवला नाहीये कुर्ला ते वेंगुर्ला दाखवला नाहीये धर्मस्य दाखवला नाहीये ते पुष्कळसे म्हणजे इट मे नॉट बी अ वर्ल्ड प्रीमियर दे मे हॅव ट्रॅव्हल टू अदर फेस्टिवल्स बट दे हॅव नॉट बीन शोन इन गोवा येट तो गोव्यावाल्यांसाठी इट्स लाईक अ वर्ल्ड प्रीमियर गोव्याची किती फिल्म्स जायना मराठी प्रोड्युसर सध्या ह्या वर्षाला करून ना ह्या वर्षाला मराठी ना कोकणी असते कोकणी असते मराठीतले जायना प्रोड्युसर पण जाऊ शकता लोक आता करतात आणि गव्हर्नमेंट सपोर्ट करतात